नमस्कार, मी G83 पुन्हा एकदा आपलं स्वागत करतो माझ्या YouTube चॅनल बेसिक सीएनसी मध्ये। तर आज आपण पाहूया G83 सायकल फानुक कंट्रोलरसाठी, मतलब आपण ड्रिलिंग सायकल कशी यूज करतो फानुक कंट्रोलरसाठी ते आज आपण ह्या लेक्चर मध्ये पाहूया। चला स्टार्ट करू मग आपण आपलं लेक्चर। तर फिगर मध्ये पाहू शकतो की आपल्याला एक ब्लॉक दिलेला आहे 60 चा 60x60, ते थिकनेस दिलेला आहे 20। त्याच्यावर मला चार्ट ड्रिल करायचा आहे, ते ड्रिल करायचं मला थ्रू ड्रिल करायचं। त्याच्यानंतर मला डिस्टन्स दिलेला आहे, जो आपला ओरिजिन सेट केलेला आहे त्यापासून मला त्याचा डिस्टन्स दिलेला आहे। आपण एक काम करून घेऊ, माझे हे जे होल्स आहे याला नंबरिंग देऊन घेऊ, फर्स्ट होल, सेकंड होल, थर्ड होल, फोर्थ होल, असे माझे 4 होल मला ड्रिल करायचे। ते याच्यासाठी मला ड्रिलिंग सायकल बनवायची आहे। आपण प्रोग्राम आपला चालू करू। तर ज्यावेळेस आपण फानुक कंट्रोलर मध्ये आपण प्रोग्राम बनवतो तर सगळं पहिले आपण त्याला एक नाव देऊन घेऊ। 4 डिजिटचं नाव आहे फानुक कंट्रोलर मध्ये। त्यानंतर टूल T01, सेम स्पिंडलची स्पीड जे असेल स्पिंडलची स्पीड ते आपण कॅल्क्युलेट करून घेतो। फॉर्म्युला आपल्या M03 स्पिंडलला क्लॉकवाईज डायरेक्शन मध्ये ऑन। त्यानंतर G00, G54, G90, X0, Y0 आपण काय करतो, एका पॉइंटवर त्याला कॉल करतो। एक तर तुम्ही सेंटर मध्ये कॉल करू शकता किंवा तुम्ही ज्या पॉइंटला ड्रिलिंग करायची आहे त्या पॉइंटला पण तुम्ही कॉल करू शकता, पण मी काय केलं त्याला सेंटरला कॉल केलेलं आहे। त्यानंतर G00, G43, H01, Z50 टूल लेंथ कंपन्सेशन। माझा जो टूल आहे त्याला वर्कपीस पासून 50 mm ने वर ठेवलेलं आहे। त्यानंतर G01, Z1 फीड M08 कुलंट ऑन केला नाही, एका मी सेफ्टी डिस्टन्स मतलब माझ्या वर्कपीस पासून 1 mm त्याला वरती आणलं जिथून मला कटिंग स्टार्ट करायची आहे। तर आपण त्याला कटिंग डिस्टन्स सेफ्टी डिस्टन्स कम कटिंग पॉइंट पण आपण म्हणू शकतो। त्याच्यानंतर आपण यूज करतो तो G83 सायकल। तर त्याच्यात मला वापस G83 सायकल यूज करायची आहे। G83 त्यानंतर G98 पॅरामीटर, जसे आपले 7 पॅरामीटर हास मध्ये यूज केले होते सेम इथं पण जसे हास मध्ये आपण केले 7 पॅरामीटर, सेम इथं पण आपण 7 पॅरामीटर यूज करू। फक्त काही चेंज आहे ते आपण पाहूया। पहिला G83, G98, त्यानंतर Z, Q, त्याच्यानंतर राहते रिट्रॅक्शन, त्यानंतर ते यूज करतो आपण K0 किंवा K1, त्याच्या सोबत आपण फीड यूज करतो। आता फक्त इथं K0 किंवा K1 आहे, त्याच्यामध्ये काय होतं आपलं जेव्हा आपण हासमध्ये शिकलो होतो त्यावेळेस होतं आपला L1 किंवा L0 होतं, पण जेव्हा फानुक यूज करतो तेव्हा K0 किंवा K1 आपण यूज करतो। तर आता इथं काय येणार ते आपण पाहूया मग K0 किंवा K1 पैकी। G83 नॉर्मल पेक ड्रिलिंग सायकल, G98 इनिशियल पॉइंट रिटर्न, मतलब एक ड्रिलिंग झाल्यानंतर तो काय करेल माझ्या इनिशियल पॉइंट जो इनिशियल पॉइंट दिलेला आहे तिथपर्यंत तो वापस येणार, त्याच्यानंतर नेक्स्ट ड्रिलिंग सायकलवर तो जाणार। त्याच्यानंतर राहते Z होते माझ्याला टोटल डेप्थ किती mm पर्यंत मला ड्रिलिंग करायची आहे ते मला Z मध्ये मेन्शन करायला लागते। आता Z ची माझी व्हॅल्यू किती आहे, टोटल 20 mm च्या मला मटेरियल ड्रिल करायचं आहे। पण ज्यावेळेस आपण ड्रिलिंग करतो त्यावेळेस आपली ड्रिल बीट असे टॅपर पोर्शन असते ना, आपण काय करतो हा ड्रिल बीटच्या जो टिप राहते त्याला टच करून आपण वर्कपीसच्या Z0 सेट करतो। पण ज्यावेळेस त्याला मी 20 mm त्याला जाऊ देणार तर त्यावेळेस काय होणार, हे टिप 20 mm पर्यंत जाईल, इथं साईडला काही ना काही माझ्या मटेरियल इथं रिमेनिंग राहून जाईल। त्यासाठी सांगितलं होतं की जितकं टॅपर पोर्शन राहते, जसा टॅपर पोर्शन 2 असेल त्याच्यासोबत 1 mm आपण एक्स्ट्रा त्याला जाऊ देतो। मतलब आता हे 20 आहे प्लस 2 प्लस 1 मतलब टोटल मला डिस्टन्स किती जाऊ लागेल 23 mm। तेव्हा जाऊन मला जेव्हा थ्रूची 20 mm च्या मला मटेरियल कट करायचं असेल थ्रू त्यावेळेस मी करू शकतो। तर Z येणार माझा -23। त्याच्यानंतर Q राहायचं माझा डेप्थ ऑफ कट 0.2 0.3 तुमची डेप्थ ऑफ कट तुम्हाला जितकी द्यायची तुम्ही देऊ शकता। हे तुमच्या ड्रिल बीट जे तुम्ही मटेरियल कोणता कट करत आहे त्याच्यावर तो डिफाइन करते। हे हर वेळेस इन्क्रिमेंटल मोड मध्ये राहणार आहे, मतलब 0.2 0.2 0.2 असा मटेरियल कट करत समोर चालत जाणार। डाउनवर्ड डायरेक्शन मध्ये आपण डायरेक्ट Z ची व्हॅल्यू दिलेली आहे, मतलब ते Z मध्ये जाणार आहे। त्याच्यानंतर R1 रिट्रॅक्शन, मतलब 0.2 च्या मटेरियल कट केलं की ते वापस सरफेस पासून तुमच्या 1 mm वरती येणार, जेणेकरून जो काही माझा मटेरियल कट झालेला आहे त्याला वापस बाहेर निघण्याकरिता काही ना काही एक स्पेस भेटेल। त्याच्यानंतर जो कूलंट आपण स्प्रे करणार त्या कूलंट मुळे तो मटेरियल बाहेर निघून जाणार, त्याच्यासाठी आपण तिथे रिट्रॅक्शन यूज करतो।
इथं K0 किंवा K1 यूज करावं लागते आपल्याला. तर K0 आणि K1 काय होते, अगर मला माझं जो वर्क ओरिजिन आहे मतलब जिथं मी ना वर्क कोऑर्डिनेट सिस्टीमच्या ओरिजिन सेव्ह करून ठेवलेलं आहे तिथं अगर मला होल पाहिजे असेल तर मला यूज करायला लागेल K1. अगर मला होल नाही पाहिजे असेल तर यूज करायला लागेल K0. तर सिंपल आहे. आता मला तिथं माझ्या फिगर मध्ये होल नाही पाहिजे म्हणून इथं मला यूज करायला लागेल K0. त्याच्यानंतर फीड जे काही माझी मुवमेंट होणार आहे डेप्थ ऑफ कटसाठी लागणार आहे किंवा दुसऱ्या पॉइंटवर जाण्यासाठी जे काही मला फीड लागेल ते F500 मी यूज करणार. आता हे झालं माझ्या ड्रिलिंग सायकल मशीनला सांगितलंय मी ना. त्याच्यानंतर मला काय करायचं आता कोऑर्डिनेट करायचे. ड्रिलिंग सायकल तर सांगितली मी ना, पण मी कोऑर्डिनेट त्याला डिफाइन नाही केली. तर आता मला काय लागेल कोऑर्डिनेट डिफाइन करावं लागेल. तर कोऑर्डिनेट डिफाइन करायचं तर मला फर्स्ट पॉइंटच्या माझे कोऑर्डिनेट करायचे x मध्ये x20 y20. तर इथं मला पुट करायला लागेल x20 y20 त्याच्यासोबत एंड ऑफ ब्लॉक. इथं मला G0 01 G0 हे असे व्हॅल्यू मला पुट नाही करायला लागेल. मला फक्त कोऑर्डिनेटची व्हॅल्यू फक्त पुट करायला लागते. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर मशीन येणार फर्स्ट पॉइंटला ड्रिल करेल कारण G83 काय आपली कॅनॉन सायकल आहे. फक्त आपण काय करतो त्याला कोऑर्डिनेट डिफाइन करतो. बाकी जे काय असेल ते सायकल आपण तिथे मेन्शन केली आहे ते सायकल येऊन तिथं परफॉर्म होणार. त्याच्यानंतर नेक्स्ट पॉइंट मला आता सेकंड मला पॉइंट करायचा आहे. तर याचे कोऑर्डिनेट आहे x-20 y20. तर माझा सेकंड पॉइंट आहे x20 y20. त्याच्यानंतर थर्ड x-20 y-20. फोर्थ मग x20 y-20. तर हे माझ्याकडे चार कोऑर्डिनेट आहेत जिथं मला ड्रिलिंग करायचे. मेन्शन केले मशीन येणार सगळ्यात पहिले फर्स्ट पॉइंटला ड्रिल करेल. त्याच्यानंतर फर्स्ट पॉइंट झाला की एकम वरती येणार, सेकंड पॉइंट वर जाणार, सेकंड पॉइंटला ड्रिल करेल. जे पॅरामीटर दिले आहेत त्याच्यानुसार ड्रिल झालं की मग थर्ड पॉइंट फोर्थ पॉइंट अशी माझे चारही पॉइंट मशीन ड्रिल करून टाकणार. आता ड्रिलिंग ऑपरेशन परफॉर्म झालेलं आहे माझं. ड्रिलिंग ऑपरेशन झाल्यानंतर आपण काय करायचं, मला आता जो टूल आहे त्याला पण रिमूव्ह करायचं, वर्कपीसला पण रिमूव्ह करायचं. त्यासाठी आपण टूलला लागते का सेफ्टी पोझिशनवर नेतो आपण. त्यासाठी आपल्याला यूज करायला लागेल वापर G00. ठीक आहे, त्याच्यासोबत आपल्याला Z100. पण आपण जे G83 सायकल चालू केली आहे कॅनॉन सायकल त्याला पण आपल्याला कॅन्सल करायला लागते. त्याला कॅन्सल करण्यासाठी आपण यूज करतो G80. G80 नावाचे जे कॅनॉन सायकल आहे ते कॅन्सल होऊन जाते म्हणून आपल्याला इथं वापस लिहायला लागते G80. त्याच्यानंतर सेम आपला जे लोअर बॉडी आपण यूज केली होती M05 M09 M30. मतलब काय करायचं आपण स्पिंडल जे स्टार्ट केलेलं आहे त्याला ऑफ करून द्यायचं, कुलंटला पण ऑफ. माझा जो प्रोग्राम आहे त्याला एंड M30. तर अशा प्रकारे आपण जे म्हणजे ड्रिलिंग सायकल आहे ते आपण यूज करतो फानुक कंट्रोलर साठी. फक्त फरक इतका होता की इथं आपण K0 किंवा K1 यूज करतो, खास मध्ये L1 किंवा L0 आपण यूज करतो. ठीक आहे, त्याच्यानंतर आपला एक आहे दुसरं आपण याच्यामध्ये टाईप आहे पोलर ड्रिलिंग सायकल, ते आपण पाहूया. ठीक आहे, अजून एक आहे याच्यामध्ये फंक्शन की अगर मी हे K0 इथून काढून टाकले मतलब मला काय करायचं ज्या पॉइंटवर ड्रिल करायचं असेल, जसं मला आता x0 y0 ड्रिल करायचं असेल तर मी इथं डायरेक्ट पण ह्या पॉइंट मध्ये x ची व्हॅल्यू मतलब जसं आता मला पाहायचं असेल तर मी इथं डायरेक्ट खालती लिहून देतो थोडं G83 G98. त्यानंतर Z ची जी व्हॅल्यू असेल ते त्याच्या पहिले मला कुठे ड्रिल करायचं असेल तर मला त्याची व्हॅल्यू x0 y0 पुट करू शकतो मी. सोबत Z ची व्हॅल्यू जे असेल ते तुम्ही पुट करा, Q ची व्हॅल्यू K पुट करायची गरज नाही राहणार आपल्याला, त्याच्यासोबत फीड. तर अशा प्रकारे पण तुम्ही ड्रिलिंग सायकल पुट करू शकता. त्याच्यानंतर तुमचे कोऑर्डिनेट भी तुम्ही पुट करू शकता. ठीक आहे, चालेल. आता याच्यानंतर आपण पाहूया पोलर ड्रिलिंग सायकल कशी यूज करतो आपण ते पाहूया. तर आपण आता पाहूया की पोलर ड्रिलिंग सायकल कसं यूज करतात फानुक कंट्रोलर. तर हे डायग्राम दिलेले मला, ह्या डायग्राम मध्ये पाहू शकता तुम्ही की मला नंबर्स ऑफ असे होल्स करायचे एका सेमी सर्कलवर. सर्कल दिलेलं आहे त्या सेमी सर्कलवर मला फक्त होल्स करायचे. ते होल्स दिलेले आहेत 6 mm चे होल दिलेले आहेत, 7 होल मला ड्रिल करायचे. त्याच्यानंतर हे जे पीस सर्कल दिलेले आहे त्याच्या डायमीटर दिलेले आहे. त्याच्यानंतर थ्रू ड्रिलिंग करायचे मला 20. एक नोट लिहून दिलेले आहे, काय दिलेलं आहे द अँगल बिटवीन टू होल्स आर 30 डिग्री. मतलब हे जितके पण मला होल्स तयार करायचे याच्या बीचातला अँगल काय माझ्या 30 डिग्रीचा राहायला पाहिजे.
तसं इथं मेन्शन केलेलं आहे. वर्कपीस दिलेला 60. त्याच्यानंतर आपल्याला इथे यूज करायला लागते G15 आणि G16. मतलब G15 G16 हे काय होते, आपण पोलर कोऑर्डिनेट सिस्टम कॅन्सल, G15 G16 पोलर कोऑर्डिनेट सिस्टम ऍक्टिव्ह. तर आपण हे कसे यूज करतो आपण ते आता पाहूया. हे ड्रिलिंगचा जे टाइप आहे, ठीक आहे. ड्रिलिंग सायकल मध्ये आपण काय करतो, पोलर सायकल आपण यूज करतो. कसं करतो आपण ते आता पाहूया. तर आपण स्टार्ट करू. सगळ्यात पहिले प्रोग्रामला एक नाव, सेम सिक्वेन्स जे होतं आपलं त्या सिक्वेन्समध्ये आपण जातो. त्यानंतर टूल नंबर, स्पिंडलची स्पीड, जे काही असेल ते स्पिंडलची स्पीड तुम्ही कॅल्क्युलेट करा. त्याच्यानंतर M03, मग G00, G54, G90, X0, Y0. त्याच्यानंतर आपण काय करतो, तो G00, G43, H01, Z50, Z01, Z1, फीड M08. त्याच्यानंतर आपल्याला सगळ्यात पहिले जे आपण पोलर कोऑर्डिनेट सिस्टीम म्हणजे आपण सांगितले इथं पोलर जे आपण सायकल आपण यूज करणार आहोत ते आपल्याला ऍक्टिव्हेट करावं लागेल. त्याच्यासाठी आपल्याला पहिले काय करावं लागेल, एक तर आपण याच्यासोबतच ऍक्टिव्हेट करू शकतो किंवा खालच्या लाईन पण लिहू शकतो. आपण इथंच ऍक्टिव्हेट करून टाकू. G16 ने आपण काय केलेलं आहे, जो पोलर कोऑर्डिनेट सिस्टीम आहे त्याला ऍक्टिव्हेट केलेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला ड्रिलिंग सायकल लिहावं लागेल, G83 सायकल. त्यानंतर पॅरामीटर G98, Z माझा काय राहणार, आता 20 चा मला टोटल थ्रू आउट करायचा आहे, मतलब Z होणार Z-23, Q होणार माझा वाला 0.2. त्याच्यानंतर R1, ठीक आहे. काय देतो तो मग त्याच्यानंतर आपण K सेंटर मध्ये होल नाही तर K0 फीड. अशा प्रकारे आपण ड्रिलिंग सायकल आपण लिहित होतो. पण ज्यावेळेस आपण पोलर सर्क्युलर आपण ड्रिल करतो त्यावेळेस आपल्याला थोडा चेंजेस करायला लागते. ते चेंजेस काय आहेत आपण ते पाहूया. आता आपल्याला जसं G83 तर ते तर राहणारच आपलं, कारण सायकल आपल्याला G83 यूज करायची आहे. G98 इनिशियल पॉइंट रिटर्न, Z ची पण व्हॅल्यू राहील, Q पण राहणार, R K ची व्हॅल्यू गरज नाही आपल्याला, F. तर याच्यामध्ये काय चेंज होते आपण ते पाहूया. तर याच्यामध्ये चेंज होणार, जिथं मला ड्रिल करायचं आहे मला फर्स्ट होलच्या इथे ड्रिलिंग पॉइंट त्याचे X चे इथून Y ची व्हॅल्यू मला पुट करायला लागते. मतलब माझा हा जो फर्स्ट होल आहे हा फर्स्ट होलच्या X मध्ये किती डिस्टन्स आहे, जसा हा 20 दिलेला आहे, मतलब X मध्ये किती होल येणार 20, Y मध्ये 0. तर मला इथं पुट करायला लागते X20, Y0. तर हे वाली व्हॅल्यू मला पुट करायला लागते. जसं आपल्याला पीस सर्कलची रेडियस आपण डिफाइन करतो तिथं पीस सर्कलची रेडियस मला X मध्ये डिफाइन करायला लागते. त्याच्यानंतर Y मतलब माझ्या फर्स्ट पॉइंटच्या कोऑर्डिनेट जसं राहील तसं ते. त्याच्यानंतर आपल्याला इथं डिफाइन करायला लागते Z जो माझा राहणार टोटल डेप्थ, Z राहणार माझा 23, Q 0.2, R1. त्याच्यानंतर फीड. तर मशीन काय करणार, डायरेक्ट येऊन सगळं पहिले ड्रिल X20, Y20 वगैरे. त्याच्यानंतर मला हे 6 होल्स बनवायचे आहेत. फर्स्ट होल तर माझा बनलेला आहे, आता वापस मला 6 होल बनवायचे आहेत. त्याच्यासाठी मला वापस यूज करायला लागते G91 इन्क्रिमेंटल मोड. त्याच्यानंतर Y मतलब होते माझ्यावाला हा सर्कल, जितके पण माझे मला होल्स करायचे आहे त्या होल्सच्या मधामध्ये कितीचं मला अँगल ठेवायचं आहे ते मला डिफाइन करायला लागते Y मध्ये. तर Y कितीचा ठेवायचा आपल्याला 30, कारण हर माझ्यावाला जो होल बनवायचा आहे मला, ठीक आहे, त्याच्या मधातला जो अँगल आहे तो 30 आहे, मतलब Y माझ्या मधातला इथं 30. सोबत आपल्याला पुट करायला लागते K, मतलब किती नंबर ऑफ होल्स मला ड्रिल करायचे. तर आता मला नंबर ऑफ होल किती ड्रिल करायचे आहे, 1 2 3 4 5 6, टोटल तर 7 करायचे होते. पण सगळ्यात पहिले मी फर्स्ट कोऑर्डिनेट मध्ये पुट केलेला आहे म्हणून मशीन सगळ्यात पहिले येऊन इथं ड्रिल करेल. त्याच्यानंतर मला 6 होल्स करायचे आहेत, मतलब रिमेनिंग राहिलेले मध्ये होल्स 6. तर मला इथं K मध्ये पुट करायला लागेल 6. तेव्हा जाऊन मशीन काय करेल, फर्स्ट होल सगळ्यात पहिले इथे ड्रिल करणार. त्याच्यानंतर नेक्स्ट पॉइंट जेव्हा हे इथे येणार ह्या पॉइंट पासून तो 30 डिग्रीचा अँगल घेईल सेकंड, वापस मग सेकंड पासून थर्ड 30 डिग्री, थर्ड पासून फोर्थ 30 डिग्री, असं 30 डिग्री करत करत माझे जितके होल्स मला क्रिएट करायचे तितके होल्स माझे K मध्ये मला डिफाइन करायला लागते. तर आता रिमेनिंग वाटले होते माझे 6 होल म्हणून मला K मध्ये डिफाइन करायला लागला 6 होल. तर अशा प्रकारे माझी वाली काय होते, पोलर ड्रिलिंग सायकल आपण फानुक मध्ये यूज करू शकतो.
आता यूज केलं 7 होल माझे ड्रिल झाले. त्याच्यानंतर आपण काय करतो, जो वर्कपीस आहे त्या वर्कपीसला काढण्यासाठी आपण एका टूलला आपण सेफ्टी डिस्टन्स वर नेतो. त्याच्यानंतर G00 G80. आता आपण इथं पोलर सायकल जे यूज केली आहे G16 न त्याला आपल्याला डिऍक्टिव्हेट पण करावं लागेल. त्याच्यासाठी आपल्याला G50 लिहायला लागेल. वापस Z मध्ये 100 mm. त्यानंतर M05 M09 M30. स्पिंडल लॉक बंद केलेला, कुलंटला पण बंद केला. माझा प्रोग्राम आहे त्याला एंड केला, अजून रिस्टार्ट केला. अशा प्रकारे आपण पोलर ड्रिलिंग सायकल आपण यूज करतो. तर सिंपल सायकल आहे, थोडीशी डिफिकल्ट आहे, मतलब खास कंट्रोल जसे सिस्टम त्याच्यापेक्षा थोडीशी वेगळी आहे. याच्यामध्ये आपल्याला पोलर कोऑर्डिनेट सिस्टम ऍक्टिव्हेट करायला लागते. जसं आपण फर्स्ट लेक्चर मध्ये पाहिलं होतं, तुम्ही फर्स्ट लेक्चर बघितलं असेल की आपण कार्टेशियन किंवा पोलर यूज करत होतो. त्याच्यामध्ये आपण काय होतं, कार्टेशियन मध्ये फक्त डिस्टन्स पुट करतो, पोलर मध्ये आपल्याला अँगल पण पुट करायला लागतो. सेम आपण इथे केलेले अँगल पुट केलेले. ठीक आहे, तर सेम ते सांगितलं होतं त्याच्या प्रकारे आपण G15 न G16 आपण यूज केलं. ठीक आहे, फक्त हे पोलर ड्रिलिंग सायकल साठी आपण यूज करतो आपण पोलर जे कोऑर्डिनेट सिस्टम आहे ते, बाकी याच्यामध्ये आपण ते यूज नाही करत. ठीक आहे, क्लिअर आहे सर्वांना. तर नेक्स्ट लेक्चर मध्ये आता आपण पाहूया की जे मशीन्स बी आहेत आपल्यावाले त्याच्याबद्दल थोडी इन्फॉर्मेशन पाहू. कारण आता आपले हास कंट्रोलर पण झालेले आहे, फानुक कंट्रोलर, यांची प्रोग्रामिंग कशी होते मॅन्युअल हे आपली क्लिअर झालेली आहे. तर आपण आता यांच्यावर ऑफसेटिंग पाहू. त्याच्यानंतर आपल्याकडे अजून बहुत टॉपिक्स आहेत. लेथच्या बद्दल शिकायचे आपल्याला, WADM EDM असे आपण समोर समोर पाहत राहू. सौरिक घरी राहा, सुरक्षित राहा, हात स्वच्छ धुत राहा, मास्कचा वापर करा, गव्हर्नमेंटचे जे काही रूल असतील ते पाळा. ठीक आहे, बी सेफ.